Welcome to this class. So in today's lecture, we are going to start new topic, kinetic theory of gases. So याचं जे discussion आहे, so we'll start with some basic concepts from 11th standard. So आपण start करूया basics of this gas with gas laws. हे आपण 11th स्टँडर्ड मध्ये तुम्ही स्टडी केलेलं असणार आहे गॅस लॉज. तर काही गॅस लॉज जे आहेत म्हणजे कायनेटिक थिअरी डिटेलमध्ये स्टडी करण्यापूर्वी गॅस लॉज थोडंसं बेसिक आपण रिवाइज करूया. तर फर्स्ट गॅस लॉ बघा, डिफरंट गॅस लॉज जे आहेत त्यातला फर्स्ट गॅस लॉ जो आहे तो आहे बॉयल्स लॉ. बॉयल्स लॉ. सो बेसिकली एनी गॅस इज कॅरेक्टराइज्ड बाय इट्स मॅक्रोस्कोपिक प्रॉपर्टीज. मॅक्रोस्कोपिक म्हणजे काय? इन द व्होल. म्हणजे जर तुम्ही गॅस इज अ कंटिन्यूम ऑब्जेक्ट, कंटिन्यूम म्हणजेच काय, तुम्ही मॉलिक्युलर बेसिसवर स्टडी न करता म्हणजे इच मॉलिक्युल इज सेपरेट असं बिहेवियर न कन्सिडर करता, सर तुम्ही समजा इट्स अ ग्रुप ऑफ मॉलिक्युल्स असं जर तुम्ही कंटिन्यूम बिहेवियर जर कन्सिडर केलं गॅस लॉजचं, तर त्याच्या मॅक्रोस्कोपिक प्रॉपर्टीज मध्ये आपण त्याचं प्रेशर कन्सिडर करू शकतो, त्याचं व्हॉल्यूम कन्सिडर करू शकतो, त्याचं टेम्परेचर कन्सिडर करू शकतो. मग बेस्ड ऑन दिस म्हणजे आपण कॉन्स्टंट समजा टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवलं आणि प्रेशर आणि व्हॉल्यूमचा आपण स्टडी केला व्हेरिएशनचा, तर दॅट लॉ इज नोन ॲज बॉयल्स लॉ. बॉयल्स लॉ नुसार काय असतं? प्रेशर मल्टिप्लाइड बाय व्हॉल्यूम इज इक्वल्स टू कॉन्स्टंट. म्हणजे प्रेशर ऑर हेच स्टेटमेंट तुम्ही कसं लिहू शकता? प्रेशर इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू व्हॉल्यूम and this statement is valid at constant temperature. This is valid at constant temperature. म्हणजे ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर जर आपण प्रेशर इन्क्रीज केलं तर व्हॉल्यूम जे आहे ते गॅसचं डिक्रीज होत असतं, और वाईस वर्सा प्रेशर जर डिक्रीज केलं तर व्हॉल्यूम इन्क्रीज होत असतं. सो दिस इज नोन ॲज बॉयल्स लॉ. सेकंड लॉ आपण बघितला चार्ल्स लॉ. सेकंड लॉ बघितला आपण चार्ल्स लॉ. तर चार्ल्स लॉ नुसार काय? ऍट कॉन्स्टंट प्रेशर volume of gas is directly proportional to temperature. This is at constant pressure. This is at constant pressure. म्हणजे कॉन्स्टंट प्रेशरला जर गॅसचं टेम्परेचर वाढवलं तर गॅसचं व्हॉल्यूम सुद्धा काय होणार आहे? इन्क्रीज होणार आहे. म्हणजे टेम्परेचर वाढवलं तर गॅस एक्सपांड होतो, व्हॉल्यूम इन्क्रीज होतो, म्हणजेच काय? गॅस एक्सपांड होतो. आणि जर गॅसला कूल केलं म्हणजे टेम्परेचर डिक्रीज केलं तर इट इज गोइंग टू कॉम्प्रेस, म्हणजेच व्हॉल्यूम जे आहे त्याचं काय होणार आहे? ते डिक्रीज होणार आहे. सो दिस इज नोन ॲज चार्ल्स लॉ. त्याच्यानंतर मग नेक्स्ट लॉ बघितला आपण गे-लुसॅक लॉ. गे-लुसॅक्स लॉ. गे-लुसॅक लॉ काय सांगतो? प्रेशर ऑफ गॅस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर ऍट कॉन्स्टंट व्हॉल्यूम. ऍट कॉन्स्टंट व्हॉल्यूम म्हणजे जर आपण व्हॉल्यूम कॉन्स्टंट ठेवून जर आपण टेम्परेचर इन्क्रीज केलं तर सिस्टीमचं म्हणजे गॅसचं प्रेशर पण काय होणार आहे? इन्क्रीज होणार आहे. म्हणजे गॅस काय होणार आहे? प्रेशर इन्क्रीज होणार आहे. आणि जर वाईस वर्सा जर आपण टेम्परेचर डिक्रीज केलं तर प्रेशर पण काय होणार आहे? डिक्रीज होणार आहे. म्हणजे जर आपण फर्स्ट ग्राफ जर ड्रॉ केला बॉयल्स लॉ साठी, तर बॉयल्स लॉ काय होणार आहे बघा. सपोज दिस इज प्रेशर, दिस इज व्हॉल्यूम. प्रेशर आणि व्हॉल्यूम यांची मल्टिप्लिकेशन कॉन्स्टंट राहायला पाहिजे. सो इट इज लाईक प्रेशर ऑन वाय ऍक्सिस, व्हॉल्यूम ऑन एक्स ऍक्सिस, एक्स इंटू वाय इक्वल्स टू कॉन्स्टंट. आणि एक्स वाय इक्वल्स टू कॉन्स्टंटचा ग्राफ हा या पद्धतीने येतो, विच इज हायपरबोला. विच इज हायपरबोला. So graph of pressure versus volume, and this is at constant temperature. T equals to constant. T equals to constant. This is graph of Boyle's law. Graph explaining Boyle's law. Similarly, so this is first one. Second जर मध्ये आपण बघितलं चार्ल्स लॉ. चार्ल्स लॉ मध्ये काय केलं समजा, हा आपण ग्राफ प्लॉट केला. सो दिस इज लेट्स से V, दिस इज T. तर काय? V इज डायरेक्टली प्रोपोर्शनल म्हणजे लिनियर रिलेशन आहे. इफ T increases, V increases, so it will be straight line. It would be straight line. And this is at constant, this is at constant pressure. This is at constant pressure and this is known as Charles law. Charles law. म्हणजे बघा टेम्परेचर इन्क्रीज करत गेला तर व्हॉल्यूम पण इन्क्रीज होत गेलेला आहे. आणि जर तुम्ही हे मागे एक्सटेंड केलात तर ऍट सर्टन टेम्परेचर, the volume becomes zero. This is called absolute zero temperature, which is equal to 0 Kelvin, which is equal to 0 Kelvin. आणि थर्ड जर बघितलात गे-लुसॅक लॉ. गे-लुसॅक लॉ नुसार काय? प्रेशर टेम्परेचर व्हेरिएशन जर बघितलं तर अगेन प्रेशर, दिस इज टेम्परेचर. अँड हे पण रिलेशन जर बघितलं तर काय बघा, परत ऍट कॉन्स्टंट व्हॉल्यूम डायरेक्ट लिनियर रिलेशन आहे. सो अगेन इट इज अ स्ट्रेट लाईन. इट इज अ स्ट्रेट लाईन. सो दिस इज ऍट कॉन्स्टंट व्हॉल्यूम. दिस व्हॅलिड ॲज कॉन्स्टंट व्हॉल्यूम. And this is known as Gay-Lussac law. This is Gay-Lussac law.
आता हे 3 बेसिक गॅस लॉज आपण स्टडी केलेले आहेत. पण याच्यामध्ये जर तुम्ही क्लोजली ऑब्झर्व केलं तर आता बघा, म्हणजे हे तुम्ही ब्रीफ मध्ये नोट डाऊन करून घ्या. जर समजा आता मी हे तिन्ही गॅस लॉज कंबाईन केले, बघा समजा हे तिन्ही गॅस लॉज बाय कंबायनिंग गॅस लॉज काय होणार आहे बघा, पी व्ही इज प्रपोर्शनल टू टी. पी व्ही इज प्रपोर्शनल टू टी. म्हणजे बघा पहिला लॉ जो होता पी व्ही इक्वल टू कॉन्स्टंट ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर. टेम्परेचर कॉन्स्टंट असेल तर काय होणार, हे कॉन्स्टंटच मिळणार आहे. सो फर्स्ट लॉ बॉइल्स लॉ इज व्हॅलिड. सेकंड बघा, सेकंड मध्ये काय म्हटलेलं आहे आपल्याला, चार्ल्स लॉ ऍट कॉन्स्टंट प्रेशर. हे जर पी कॉन्स्टंट असेल तर व्हॉल्यूम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टी. दिस इज ऑल्सो व्हॅलिड. आणि थर्ड लॉ जर बघितला तर गेलुसॅक लॉ नुसार व्हॉल्यूम कॉन्स्टंट असेल तर पी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टी. म्हणजे तिन्ही लॉ सॅटिस्फाय करणार आपण एकत्र रिलेशन लिहिलं, विच इज नोन ॲज पी व्ही प्रोपोर्शनल टू टी. मग याच्यावरून आपण काय लिहिता येतं आपल्याला, पी व्ही डिवायडेड बाय टी जर केला आपण तर वी गेट सर्टन कॉन्स्टंट. म्हणजे पी व्ही अपॉन टी काय मिळालं आपल्याला, कॉन्स्टंट मिळाला. मग जर आपण असं एन मोल्स कन्सिडर केले, फॉर एन मोल्स ऑफ गॅस, हे जे इक्वेशन आहे म्हणजे बाय कंबायनिंग ऑल गॅस लॉज we can write this relation as PV equals to nRT. PV equals to nRT. म्हणजेच काय, PV proportional to T आहे, where n number of moles आहेत, quantity of gas आहे, R is a constant known as universal gas constant. R चं युनिट काय असणार, R ची व्हॅल्यू पण बघणार आहे आपण. R ची व्हॅल्यू असणार आहे काय बघा, आता युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट आहे R इक्वल्स टू, याची जी व्हॅल्यू असते ती असते 8.314. युनिट बघा, युनिट कसं फाइंड आउट करायचं, प्रेशर इज इन न्यूटन पर मीटर स्क्वेअर पास्कल मल्टिप्लाइड बाय व्हॉल्यूम इज मीटर क्यूब इक्वल्स टू नंबर ऑफ मोल मल्टिप्लाइड बाय R चं युनिट मल्टिप्लाइड बाय टेम्परेचर केल्विन. मीटर स्क्वेअर मीटर क्यूब एक जाणार, न्यूटन मीटर म्हणजे जूल, मग काय होणार आहे ते युनिट जूल पर हे मोल आणि केल्विन, मोल केल्विन डिनॉमिनेटर मोल केल्विन. और तुम्ही कसं लिहू शकता, हे 8.314 हे जूल मोल रेस टू -1 केल्विन रेस टू -1, मोल रेस टू -1 केल्विन रेस टू -1. आणि हे जे इक्वेशन मिळालेलं आहे दिस इज नोन ॲज, याला आपण काय म्हणतो, दिस इक्वेशन इज नोन ॲज आयडियल गॅस इक्वेशन. सो दिस इज नोन ॲज आयडियल गॅस इक्वेशन. आयडियल गॅस म्हणजे काय आपण नंतर पुन्हा आपण रिवाइज करणार आहोत आयडियल गॅस म्हणजे काय, बट दिस इज नोन ॲज आयडियल गॅस इक्वेशन. म्हणजे आयडियल गॅस इक्वेशन फॉर n moles of an ideal gas is given by PV equals to nRT. This is called ideal gas. मग हेच इक्वेशन जे आहे आयडियल गॅस इक्वेशन, हे आपल्याला आणखी एका पद्धतीने रिप्रेझेंट करता येतं. बघा कसं, तर पुन्हा मी लिहितोय बघा इथं, आयडियल गॅस इक्वेशन आपल्याला काय मिळालेलं आहे बघा, आयडियल गॅस इक्वेशन इज गिवन बाय, बघा राइट इट अगेन, आयडियल गॅस इक्वेशन काय मिळालं, आयडियल गॅस इक्वेशन पी व्ही इक्वल्स टू nRT. हे टेम्परेचर जे आहे ते केल्विन मध्ये पाहिजे, प्रेशर स्टँडर्ड युनिट न्यूटन पर मीटर स्क्वेअर विच इज नोन एज पास्कल, व्हॉल्यूम मीटर क्यूब, या नंबर ऑफ मोल्स, आणि R युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट आहे, त्याची व्हॅल्यू फिक्स आहे. दिस कॅन ऑल्सो बी रिटन ॲज PV equals to n times KB times T. म्हणजेच काय, इथं एक नवीन कॉन्स्टंट इंट्रोड्यूस केला, वेअर दिस KB इज कॉल्ड बोल्ट्झमन कॉन्स्टंट. आणि या बोल्ट्झमन कॉन्स्टंटची डेफिनेशन आणि व्हॅल्यू बघणारच आहोत. पण नेक्स्ट टर्म एक नवीन आलेली आहे कॅपिटल एन इज नोन ॲज नंबर ऑफ मॉलिक्युल्स.
नंबर ऑफ मॉलिक्युल्स. म्हणजे बेसिकली काय वापरलं इथं पीव्ही आहे, पीव्ही आहे, टी आहे, टी आहे, म्हणजे एन आर च्या ऐवजी आपण काय वापरलं, एन के वापरलं. म्हणजे इकडे लिहितो मी रिलेशन बघा, एन आर इक्वल्स टू कॅपिटल एन टाइम्स के बी, capital N times KB. So I can write this relation as N upon N times R equals to KB. N upon N times R equals to KB. आणि हे जे एक्सप्रेशन आहे हे काय आहे बघा, किंवा मी जर अपोजिट वे मध्ये लिहिलं, R equals to capital N divided by small n multiplied by KB. So here N is number of molecules. आणि आपल्याला माहित आहे की नंबर ऑफ मोल्स कसे फाइंड आउट करतो आपण, फॉर्म्युला माहित आहे, नंबर ऑफ मोल्स इक्वल्स टू आपण कसं फाइंड आउट करतो, नंबर ऑफ मॉलिक्युल्स डिवायडेड बाय अवोगाड्रो नंबर. हा आपण फॉर्म्युला आधीपासून बघत आलेला आहे, अवोगाड्रोज कॉन्स्टंट किंवा नंबर अवोगाड्रोज कॉन्स्टंट. मग हियर नंबर ऑफ मोल्स स्मॉल एन, नंबर ऑफ मॉलिक्युल्स कॅपिटल एन, अवोगाड्रो नंबर एन ए फॉर अवोगाड्रो नंबर. मग इथं याच्यावरून आपल्याला काय लिहिता येतं बघा, एन कॅपिटल एन डिवायडेड बाय स्मॉल एन इक्वल्स टू अवोगाड्रो नंबर. मग हे जर रिलेशन मी इथं वापरलं तर आय कॅन गेट दिस एक्सप्रेशन आर इक्वल्स टू एन ए टाइम्स के बी, आर इक्वल्स टू एन ए टाइम्स के बी. बरोबर. म्हणजे इथं बोल्ट्झमन कॉन्स्टंट जो आहे तो काय रिलेशन मिळालं, गॅस कॉन्स्टंट आर इक्वल्स टू एन ए टाइम्स के बी, आर इक्वल्स टू एन ए टाइम्स के बी. आणि इथं बघा प्रत्येकाची व्हॅल्यू फिक्स आहे. आर ची व्हॅल्यू माहित आहे 8.314 जूल पर मोल पर केल्विन, जूल पर मोल पर केल्विन. एन ए ची व्हॅल्यू अवोगाड्रोज कॉन्स्टंट माहिती आहे आपल्याला 6.022 इंटू 10⁻23. आणि मग याच्यावरून वरचं रिलेशन वापरून आपण केबी ची म्हणजे बोल्ट्झमन कॉन्स्टंटची व्हॅल्यू फाइंड आउट करू शकतो. अँड दॅट इज इक्वल्स टू 1.38 into 10⁻23 जूल पर केल्विन. कारण हे फॉर पर मोल असतं. दिस इज व्हॉट, दिस इज पर मोल, कारण दिस इज द नंबर ऑफ मॉलिक्युल्स पर मोल. सो केबी ची व्हॅल्यू काय मिळाली बोल्ट्झमन कॉन्स्टंटची, 1.38 into 10⁻23 जूल पर केल्विन. We have introduced one more constant called Boltzmann constant, and now we're able to write ideal gas equation as a PV equals to nRT, or PV equals to capital N number of molecules times Boltzmann constant times temperature, जे n kb times t. बरोबर. म्हणजे हे आपण दोन्ही आपण काय वापरले, आयडियल गॅस रिप्रेझेंट करणारे इक्वेशन्स, ज्याला आपण इक्वेशन ऑफ स्टेट असं पण रिप्रेझेंट करतो. त्याला आपण काय म्हणतो, इक्वेशन ऑफ स्टेट. स्टेट ऑफ गॅस म्हणजेच काय, स्टेट ऑफ गॅस म्हणजे त्या गॅसच्या मॅक्रोस्कोपिक प्रॉपर्टीज, which we already discussed, pressure, temperature and volume. These are the macroscopic properties, and by mentioning these properties we can mention the state of gas. जे गॅस स्टेट रिप्रेझेंट करणं म्हणजेच काय, त्याच्या मॅक्रोस्कोपिक प्रॉपर्टीज डिफाइन करणं. सो हे जे रिलेशन आपल्याला हे मॅक्रोस्कोपिक प्रॉपर्टीज मध्ये आपण डिफाइन केलेलं आहे, त्यांच्यातलं रिलेशन आपण रिप्रेझेंट केलेलं आहे, विच रिप्रेझेंट द स्टेट ऑफ गॅस. दॅट्स वाय इट इज ऑल्सो नोन ॲज इक्वेशन ऑफ स्टेट. इक्वेशन ऑफ स्टेट फॉर आयडियल गॅस, PV इक्वल्स टू nRT. मग आता हे आयडियल गॅस म्हणजेच काय, हे एक्सप्रेशन कधी, आयडियल गॅस कुठले आहेत, हे नेमकं व्हॅलिड कुणासाठी आहे, तर याच्यासाठी नोट लिहून घ्या तुम्ही. नोट काय, दिस आयडियल गॅस इक्वेशन, आता आयडियल गॅस इक्वेशन म्हणजे इनफॅक्ट इन शॉर्ट किंवा इनडायरेक्टली गॅस लॉज आले त्याच्यामध्ये, कारण आयडियल गॅस इक्वेशन इज बेस्ड ऑन गॅस लॉज, इज व्हॅलिड फॉर रिअल गॅसेस. आता आयडियल आणि रिअल गॅसेस यांच्यातला आपण डिफरन्स नंतर बघणार आहोत. फॉर रिअल गॅसेस ओनली इफ, कधी व्हॅलिड आहे बघा, ओनली इफ प्रेशर इज not too high, and temperature is not close to liquefaction,
लिक्विफॅक्शन म्हणजेच काय, जिथं लिक्विफाय होतो गॅस ते टेम्परेचर, लिक्विफॅक्शन टेम्परेचर. म्हणजेच काय, जनरली बघा जनरली गॅस ॲट लो प्रेशर, बघा प्रेशर इज नॉट टू हाय म्हटलेलं आहे, म्हणजे जनरली काय, लो प्रेशर P अँड हाय टेम्परेचर T बिहेव्स ॲज आयडियल गॅस, बिहेव्स ॲज आयडियल गॅस, बिहेव्स ॲज आयडियल गॅस. म्हणजेच जर समजा मी ग्राफद्वारे पुट करायचं म्हटलं मी, तर ही नोट तुम्ही नोट डाऊन करून घ्यायची आहे. समजा ग्राफ काढला मी, आता एक्सप्रेशन काय आहे, PV इक्वल्स टू NRT. समजा 1 मोल कन्सिडर केला आपण काय कन्सिडर केला, 1 मोल किंवा एनी नंबर ऑफ मोल्स कन्सिडर केला. समजा आपण PV अपॉन NR किंवा PV अपॉन NT, PV अपॉन NT जर काढली आपण व्हॅल्यू तर किती यायला पाहिजे, R यायला पाहिजे. समजा मी आता ग्राफ प्लॉट केला, दिस इज वाय ऍक्सिस, दिस इज एक्स ऍक्सिस. एक्स ऍक्सिस वर काय घेतले मी, डिफरंट प्रेशर्स घेतले, डिफरंट प्रेशर, आणि इकडे वाय ऍक्सिस वर मी व्हॅल्यू पुट केली, फाइंड आउट केली, ती PV अपॉन NT ची व्हॅल्यू फाइंड आउट केली, PV अपॉन NT. मग जर आयडियल गॅस असेल तर आयडियल गॅसच्या इक्वेशन नुसार PV अपॉन NT ची व्हॅल्यू काय यायला पाहिजे, R यायला पाहिजे, विच इज कॉन्स्टंट, म्हणजे ती चेंज होणार नाही आहे. म्हणजे मी प्रेशर जरी व्हेरी करत गेलो, चेंज करत गेलो, तरी पण ती व्हॅल्यू कॉन्स्टंट राहणार आहे. त्यामुळे आयडियल गॅससाठी जे काय ग्राफ असणार आहे तो कसा येणार आहे, हॉरिझॉन्टल लाईन येणार आहे. सो दिस ग्राफ इज फॉर आयडियल गॅस, आणि ही जी व्हॅल्यू आहे ही किती असणार आहे, इक्वल टू R असणार आहे, युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट. पण तेच जर मी समजा डिफरंट टेम्परेचर्स कन्सिडर केले आणि दुसरे गॅसेस कन्सिडर केले, विच आर रिअल गॅसेस, प्रॅक्टिकल गॅसेस जे आहेत, तर बघा त्याचे ग्राफ जे आहेत या पद्धतीने व्हेरी होतात. हा एक ग्राफ मिळेल डिफरंट कंडिशनसाठी. हा समजा तुम्हाला दुसरा ग्राफ मिळाला, तिसरा ग्राफ ड्रॉ केला, समजा तुम्हाला या पद्धतीने तिसरा ग्राफ मिळाला. समजा दिस ग्राफ इज फॉर टेम्परेचर T1, दिस ॲट अ टेम्परेचर T2 आणि दिस ग्राफ इज टेम्परेचर T3. म्हणजे पहिल्यांदा ग्राफचं मिनिंग समजावून घ्या. आपण स्टडी काय करतोय, आपण PV अपॉन NT याची व्हॅल्यू डिफरंट प्रेशरला किती असते असा ग्राफ प्लॉट केलाय. पण हा एक्सपेरिमेंट करत असताना आपण 3 वेळा एक्सपेरिमेंट रिपीट केलेला आहे, ॲट टेम्परेचर T1, ॲट टेम्परेचर T2 आणि ॲट अ टेम्परेचर T3. बरोबर, म्हणजे एवढे टेम्परेचर मेंटेन करून प्रेशरनुसार PV अपॉन NT ची व्हॅल्यू कशी चेंज होते हे आपण स्टडी केलेलं आहे. मग काय दिसलं तुम्हाला, T1 साठी ग्राफचं नेचर असं होतं, T2 साठी असं होतं, T3 साठी असं होतं. म्हणजे T3 कडून T2, T1 आणि मग T1 च्या पुढे गेल्यानंतर हे तुम्हाला फ्लॅट लाईन म्हणजे आयडियल गॅस मिळालेला आहे. आता इथं वर काय म्हटलंय बघा, हाय टेम्परेचर, हाय टेम्परेचरला आयडियल गॅस आहे. म्हणजे हा जो ग्राफ आहे, हा ग्राफ करस्पॉन्डिंग टू काय असणार आहे, हाय टेम्परेचर. हे टेम्परेचर त्याच्यापेक्षा कमी असणार, हे कमी आणि हे कमी. म्हणजे जितका तुमचा ग्राफ आयडियल गॅसच्या ग्राफ पासून डेव्हिएट करतोय किंवा दूर जातोय, तितकं टेम्परेचर तुम्ही लो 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 करत चाललेलं आहे. कारण जितकं टेम्परेचर हाय, तेवढ्या हाय टेम्परेचरला गॅस बिहेव्स लाईक आयडियल गॅस. त्यामुळे काय येणार आहे, इथं काय म्हणू शकतो आपण, T1, T2, T3 याच्यामध्ये T1 टेम्परेचर हे T2 पेक्षा जास्त आहे आणि T2 टेम्परेचर हे T3 पेक्षा जास्त आहे. दिस ग्राफ is drawn for 3 different temperatures T1, T2, T3. त्यामध्ये T1 is greater than T2, greater than T3. आणि जर असं आपण हाय टेम्परेचरला आपण ग्राफ प्लॉट केला तर वी गेट PV अपॉन NT व्हॅल्यू कॉन्स्टंट, PV अपॉन NT व्हॅल्यू कॉन्स्टंट. मग ते जे एक्सप्रेशन आहे, सो दिस डॅश लाईन इज ओनली फॉर आयडियल गॅस, अदरवाइज फॉर रियल गॅसेस ग्राफ इज लाईक दिस. So this is the difference between real gas and ideal gas. Ideal gas कशाला म्हणायचं, the gas which follows the relation between its microscopic properties given by PV equals to NRT. आणि रिअल गॅस कशाला म्हणायचं, विच डेव्हिएट्स फ्रॉम दिस एक्सप्रेशन. जे हे एक्सप्रेशन दिस इज नॉट व्हॅलिड फॉर रिअल गॅसेस. मग प्रॅक्टिकली जे काही गॅसेस आहेत, नो गॅस बिहेव्स ॲज आयडियल गॅस. मग भरपूर सारे गॅस बघतो आपण, एअर असेल, हेलियम गॅस असेल, हायड्रोजन असेल, ऑक्सिजन असेल, नायट्रोजन असेल, दिस ऑल आर इन फॅक्ट रिअल गॅसेस. मग हे जे गॅसेस आहेत ते प्रॅक्टिकली आयडियल गॅसचे इक्वेशन म्हणजे PV इक्वल्स टू NRT हे ऍक्च्युली सॅटिस्फाय करत नाहीत. पण तरी सुद्धा आपण या सर्व गॅसेससाठी हे इक्वेशन वापरतो. त्याचं रिझन काय, कारण कुठलाही गॅस ॲट लो प्रेशर आणि हाय टेम्परेचर इज
equivalent to or it approximately behaves as a ideal gas. म्हणजे जर एखाद्या गॅसचं प्रेशर लो असेल आणि जर टेम्परेचर हाय असेल तर इट कॅन अप्रॉक्सिमेटली बिहेव ॲज अ आयडियल गॅस. त्यामुळे आपण हे जे काही गॅसेस कन्सिडर करतो डेली लाईफमध्ये, प्रॅक्टिकल लाईफमध्ये, प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन्समध्ये, त्यांना आपण आयडियल गॅस म्हणून ट्रीट करतो, जरी ते इनफॅक्ट आयडियल गॅसेस नसले तरी सुद्धा. सो दॅट इज द रिझन बिहाइंड इट. दॅट इज द रिझन बिहाइंड इट. मग आता नेक्स्ट, सो दिस इज ऑल अबाउट आयडियल गॅस. मग आता ब्रीफ मध्ये आपण काय करूया, रिअल गॅस आणि आयडियल गॅस यांच्यामधला आपण थोडासा डिफरन्स बघूया. सो बघा, नेक्स्ट हेडिंग लिहा तुम्ही सुद्धा, रिअल गॅस, आयडियल गॅस अँड रिअल गॅस. आयडियल गॅस वर्सेस रिअल गॅस. बघा, बेसिक जो फरक आहे तो बघा काय, इन आयडियल गॅस there is no intermolecular interaction. म्हणजेच काय, हा खूप महत्वाचा पॉइंट आहे. आयडियल गॅस कशाला म्हणायचं, हा असा गॅस आहे की ज्याच्यामध्ये दोन गॅसचे जे मॉलिक्युल्स आहेत त्यांच्यामध्ये अजिबात इंटरॅक्शन होत नाही. पण दॅट इज नॉट प्रॅक्टिकल, कारण जर तुम्ही गॅसियस स्टेट जर स्टडी केला असाल तर गॅसियस स्टेटमध्ये काय असतं, गॅसचे मॉलिक्युल्स आहेत. समजा असं कंटेनर घेतलं आपण, याच्यामध्ये गॅस मॉलिक्युल्स आहेत आणि प्रत्येक गॅस मॉलिक्युल इज मुव्हिंग इन सम रॅन्डम डायरेक्शन, रॅन्डम डायरेक्शन, ज्याला आपण काय म्हणतो, ब्राउनियन मोशन म्हणतो. मग हे जे गॅसेस रॅन्डम मोशन मध्ये आहेत, ब्राउनियन मोशन मध्ये आहेत, ते काय करतात, हे रॅन्डम मोशन मध्ये असल्यामुळं यांच्या पाथच्या मध्ये कुठेतरी दुसरा मॉलिक्यूल आला तर दे विल कोलाइड विथ अनदर मॉलिक्यूल. म्हणजे इथं काय झालं, ऍक्च्युली एक मॉलिक्यूल इज कोलाइडिंग विथ अनदर मॉलिक्यूल, सो दे आर इंटरॅक्टिंग विथ इच अदर. त्याच्याशिवाय हा जर समजा हा मॉलिक्यूल कन्सिडर केला किंवा कुठलाही मॉलिक्यूल कन्सिडर केला तर हे जे कंटेनरचे वॉल्स आहेत त्याच्यावर पण जाऊन कोलाइड होऊ शकतो. म्हणजे प्रॅक्टिकली जर बघितलात तर देअर इज अन इंटरॅक्शन, इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन इनसाइड द गॅस. पण आयडियल गॅस म्हणजे काय, आयडियल गॅस म्हणजे त्या गॅसमध्ये जे काही मॉलिक्युल्स आहेत त्याच्या इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन अजिबात नसायला पाहिजे. म्हणूनच त्याला काय म्हटलेलं आहे, आयडियल गॅस, विच इज नॉट प्रेझेंट प्रॅक्टिकली. असा कुठलाही गॅस नसणार आहे की ज्याच्यामध्ये इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन प्रेझेंट नाही आहेत. त्यामुळं इन प्रॅक्टिस देर इज नो आयडियल गॅस प्रेझेंट. आयडियल गॅस ही हायपोथेटिकल कॉन्सेप्ट आहे, पण तरी सुद्धा आपण प्रॅक्टिकल लाईफमध्ये जे गॅसेस वापरतो त्यांना आपण आयडियल गॅस अज्युम करतो. They are not in fact ideal gases. We assume them to be an ideal gases based on their physical state. म्हणजे त्यांचं प्रेशर किती आहे, व्हॉल्यूम किती आहे, टेम्परेचर किती आहे, त्याच्यानुसार जर टेम्परेचर जर हाय असेल आणि प्रेशर जर लो असेल तर दे आर बिहेविंग क्लोज टू द आयडियल गॅस. दॅट्स वाय वी अज्युम देम टू बी अन आयडियल गॅस. पण ते प्रॅक्टिकली ऑर इनफॅक्ट दे आर नॉट आयडियल गॅस. देर इज नो सच गॅस विच इज आयडियल इन नेचर. बरोबर. आणि दुसरं काय असणार आहे बघा, दुसरं असणार आहे ते महत्वाचा पॉइंट काय, ऍट लो प्रेशर अँड हाय टेम्परेचर. आपण मगाशी बघितलेलं आहे, ऍट लो प्रेशर अँड हाय टेम्परेचर. मग आता या लो प्रेशर आणि हाय टेम्परेचर कंडिशनलाच रिअल गॅसेस हे आयडियल गॅस सारखे का बिहेव करतात, कारण जितकं प्रेशर कमी असेल आणि जितकं टेम्परेचर जास्त असेल तितकं इंटरमॉलिक्युलर डिस्टन्स जे आहे ते जास्त असणार आहे. मॉलिक्युल्स आर अपार्ट. म्हणजेच काय, जर समजा टेम्परेचर मी गॅसचं वाढवलं तर गॅसचं टेम्परेचर वाढवल्यानंतर हे जे इंटरमॉलिक्युलर सेपरेशन आहे गॅस मॉलिक्युल्स ते सुद्धा काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. आणि जितकं ते एकमेकांपासून दूर असतील तितकं त्यांच्यातलं इंटरॅक्शन्स काय होणार आहेत, कमी होणार आहेत. अँड याच्यामुळे काय होणार आहे, त्यामुळं दे हॅव लेस इंटरॅक्शन. म्हणजे बेसिकली काय झालं, लो प्रेशर किंवा हाय टेम्परेचर मुळे इंटरमॉलिक्युलर सेपरेशन वाढलं, मॉलिक्युल्स आर अपार्ट फ्रॉम इच अदर, आणि एकमेकांपासून दूर गेल्यामुळे त्यांच्यामधले इंटरॅक्शन डिक्रीज झालं. पण इट्स नॉट लाईक आयडियल कंडिशन हॅव्हिंग नो इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स ॲट ऑल.
बरोबर, फक्त कमी झालेला आहे. सो दे आर बिहेव्स लाईक अ, यामुळे काय होणार आहे, बिहेव्स लाईक एन आयडियल गॅस. दे बिहेव्स लाईक एन, सो दे बिहेव लाईक एन आयडियल गॅस. ते बिहेव लाईक एन आयडियल गॅस म्हणजे ऍक्च्युअल मध्ये आयडियल नाही आहेत, पण या कंडिशनमुळं मॉलिक्युल्स अपार्ट झाल्यामुळं, इंटरॅक्शन कमी झाल्यामुळं दे अप्रॉक्सिमेटली बिहेव ॲज अ आयडियल, ॲज अन आयडियल गॅस. म्हणून आपण त्याला आयडियल अज्युम करतो. आलं लक्षात? ओके, सो दिस वॉज द की पॉइंट्स फॉर आयडियल गॅस अँड रिअल गॅस. नेक्स्ट बघा, आता नेक्स्ट पॉइंट आपल्याला डिस्कस करायचा आहे, बिहेवियर ऑफ गॅस. बिहेवियर ऑफ गॅस म्हणजे अकॉर्डिंग टू दिस कायनेटिक थिअरी. अकॉर्डिंग टू दिस कायनेटिक थिअरी म्हणजे आपल्याला या कायनेटिक थिअरीमध्ये गॅसेसचा जो स्टडी करायचा आहे तो नेमका काय स्टडी करायचा आहे किंवा त्याचं बिहेवियर काय असतं हे पहिल्यांदा आपल्याला माहित पाहिजे. तर काय असतं बघा, इन कायनेटिक थिअरी सगळ्यात महत्वाचा पॉइंट, इन कायनेटिक थिअरी जे आपण जे स्टडी करणार आहे, इन कायनेटिक थिअरी वी स्टडी द ॲव्हरेज प्रॉपर्टीज. सगळ्यात महत्वाचा पॉइंट, वी स्टडी द ॲव्हरेज प्रॉपर्टीज. ॲव्हरेज प्रॉपर्टीज at macroscopic level. at macroscopic level. आता याचा अर्थ काय, ॲव्हरेज प्रॉपर्टी म्हणजे काय बघा, समजा असा एक कंटेनर घेतला मी, याच्यामध्ये समजा गॅस मॉलिक्युल्स प्रेझेंट आहेत. नाउ इच गॅस मॉलिक्युल इज मुव्हिंग इन सम रॅन्डम डायरेक्शन, त्याला आपण ब्राउनियन मोशन म्हणून डिफाईन केलेलं आहे. आता समजा फॉर एक्झाम्पल हा मॉलिक्युल तुम्ही कन्सिडर केला, तर या मॉलिक्युलची वेलॉसिटी थ्रू आउट द मोशन कॉन्स्टंट नसणार आहे. त्याची वेलॉसिटी मे बी डिक्रीज होईल, इन्क्रीज होईल. समजा हा मॉलिक्युल आहे, हा इकडच्या लेफ्ट वॉलला इव्हन कोलाइड झाल्यानंतर त्याची एनर्जी ड्यू टू कोलिजन मे बी इन्क्रीज और मे बी डिक्रीज. मग ती वेलॉसिटी काय होते विथ रिस्पेक्ट टू टाइम, प्रत्येक मॉलिक्युलची वेलॉसिटी जी आहे किंवा स्पीड जी आहे ते काय होते, चेंज होते. मग चेंज होत असेल तर आपल्याला इन्स्टंटेनियस स्पीड किंवा इन्स्टंटेनियस वेलॉसिटी आपण स्टडी करणं डिफिकल्ट आहे, कारण गॅसमध्ये असे काही 1-2 मॉलिक्युल्स नाही आहेत. दे आर ऑफ द ऑर्डर ऑफ 10⁻23 विदिन 1 मोल. बरोबर, म्हणजे फॉर एक्झाम्पल हायड्रोजन गॅस कन्सिडर केलात, हायड्रोजन गॅसचं मोलार मास असतं 2, तर हायड्रोजन गॅसच्या 2 ग्रॅम गॅसमध्येच 6×10⁻23 मॉलिक्युल्स प्रेझेंट आहेत. तेवढ्या मॉलिक्युलचा आणि प्रत्येक मॉलिक्युलचं प्रत्येक टाइमला स्पीड हे वेगळं असणार आहे ड्यू टू रॅन्डम ब्राउनियन मोशन. मग प्रत्येक टाइमला प्रत्येक मॉलिक्युलचं स्पीड करणं इज नॉट अप्रोप्रिएट और इट्स नॉट कन्व्हिनियंट. तेवढ्यासाठी आपण कायनेटिक थिअरीमध्ये स्टडी करताना काय करतो की एखाद्या मॉलिक्युलचं किंवा एखाद्या गॅसचं ॲव्हरेज प्रॉपर्टी म्हणजे ॲव्हरेज वेलॉसिटी इथं कन्सिडर करतो. आणि मॅक्रोस्कोपिक लेवल म्हणजेच काय, वी आर स्टडी ॲज अ होल, वी आर स्टडिंग दिस ॲज अ होल. ॲज अ होल म्हणजेच काय, पूर्ण कंटेनरमध्ये गॅस जो आहे त्याचं टेम्परेचर किती आहे, त्याची वेलॉसिटी किती आहे, त्याचं प्रेशर किती आहे किंवा त्याचं व्हॉल्यूम किती आहे, ही आपण स्टडी करतो. म्हणजे इनफॅक्ट आपण प्रत्येक मॉलिक्युलचं टेम्परेचर किती, प्रत्येक मॉलिक्युल किती प्रेशर एक्झर्ट करतोय, असं सेपरेटली मॉलिक्युलर बेसिसवर स्टडी न करता आपण काय करतो, प्रॉपर्टीज डिफाईन करत असताना मॅक्रोस्कोपिक म्हणजे ब्रॉड लेवलवर आपण डिफाईन करत असतो. सो दिस इज द की पॉइंट. पुढचा पॉइंट बघा, कायनेटिक थिअरी इज बेस्ड ऑन मॉलिक्युलर नेचर. मॉलिक्युलर नेचर. आता मॉलिक्युलर नेचर म्हणजेच काय बघा, म्हणजे आता मॅटरचं नेचर तुम्ही स्टडी केला असाल नसाल, मॉलिक्युलर नेचर जे आहे, आता गॅस मॉलिक्युल्स जर कन्सिडर केलात तर आता आपण पुढच्या पॉइंटमध्ये आपल्याला समजेल की गॅसचं प्रेशर हे गॅसच्या मॉलिक्युलच्या नेचरवरून कसं डिफाईन करायचं. प्रेशर म्हणजेच काय असतं, प्रेशर इज इनफॅक्ट फोर्स एक्झर्टेड पर युनिट एरिया. फोर्स एक्झर्ट कोण करणार आहे, तर हे मोशन मध्ये असलेले मॉलिक्युल्स करणार आहेत. म्हणजे फोर्स एक्झर्ट होतोय गॅसकडून हे म्हणजे हे प्रूव्ह करण्यासाठी पहिल्यांदा आपण गॅस मॉलिक्युल्स कन्सिडर केले. नाव गॅस मॉलिक्युल्स आर कोलाइडिंग विथ लेट्स से वॉल ऑफ द कंटेनर, आणि कोलिजन होत असताना त्यांचं मोमेंटम कमी जास्त होऊ शकतं. अँड फोर्स इज नथिंग बट व्हॉट, फोर्स इज नथिंग बट रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. जिथं जिथं मोमेंटम चेंज होणार तिथं तिथं फोर्स हा एक्झर्ट झालेला असणार आहे. फोर्स एक्झर्ट झाला, तो ठराविक एरियावर एक्झर्ट झाला, तिथं प्रेशर असणार आहे. हेन्स ड्यू टू रॅन्डम मोशन ऑफ मॉलिक्युल्स ऑफ गॅसेस
they are going to change their they are going to change their momentums that will cause to exertion of force that will cause to exertion of pressure. So हे जे आहे प्रेशरचं ओरिजिन हे कुठून आलं? मॉलिक्युल नेचर ऑफ गॅसेस वरून आलं. म्हणजे याचा बेसिस जो आहे कायनेटिक थिअरीचा काय की गॅस मॉलिक्युल आहे. त्याच्यानंतर जे काही कोलिजन्स होणार आहेत कोलिजन्स ऑफ मॉलिक्युल्स म्हणजे मॉलिक्युल्सचे जे काही कोलिजन्स आपण याच्यामध्ये कन्सिडर करू म्हणजे प्रेशर एक्झर्ट करण्यासाठी असू दे किंवा अन्य करण्यासाठी असू दे, कोलिजन्स ऑफ मॉलिक्युल्स आर इलास्टिक. हे सगळे जे आहेत ते कसे आहेत? इलास्टिक कोलिजन्स आहेत. ही अझम्पशन आहे आपलं. इलास्टिक म्हणजेच काय? दॅट इज टोटल लिनियर मोमेंटम आणि टोटल कायनेटिक एनर्जी आर कॉन्सर्व्ड. म्हणजेच प्रत्येक गॅस मॉलिक्युल सपोज इट इज गोइंग टू कोलाइड विथ अनदर मॉलिक्युल, ते होत असताना जे काही कोलिजन होईल त्या कोलिजनचं नेचर कसं असणार आहे? इलास्टिक नेचर असणार आहे. काय असणार आहे? इलास्टिक नेचर. सो दीज आर सर्टन अझम्पशन्स वी आर गोइंग टू फॉलो इन कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस. Okay, then actually we'll move on to study further theory of this kinetic theory of gas. So let's start with the theory now. Now first point जो आपल्याला डिस्कस करायचा कायनेटिक थिअरी मधल्या टर्मिनॉलॉजी मधला, that is called mean free path. This is known mean free path. It is denoted by lambda. आता काय आहे? मीन म्हणजे ॲव्हरेज, फ्री मुव्हिंग फ्रीली. पाथ म्हणजे काय? एक प्रकारचे मोशन आहे, लेंथ आहे मोशनला. सो डेफिनेशन काय बघा? इन बिटवीन टू कोलिजन्स मी काय लिहितो स्टेटमेंट बघा. पहिला अझम्पशन काय? मॉलिक्युल्स मूव्ह along a straight path with constant velocity किंवा constant speed म्हणूया आपण. आणि velocity then we have to go into vector. So स्ट्रेट लाईन म्हटलेलं त्यामुळे स्पीड आणि वेलॉसिटी फारसा फरक पडणार नाही, पण लेट्स नॉट गो टू वेलॉसिटी, लेट्स अडॅप्ट विथ द स्पीड ओनली. म्हणजेच काय? समजा हा एक मॉलिक्युल आहे, हा मॉलिक्युल समजा दुसऱ्या कुठल्या तरी मॉलिक्युलवर आदळणार आहे. आता समजा हा मॉलिक्युल इकडे जातोय, या डायरेक्शन मध्ये जातोय, तर याच डायरेक्शन मध्ये हा मूव्ह करत जाईल. अनलेस समजा इकडून दुसरा मॉलिक्युल आला इकडं आणि समजा हा बरोबर इथं आल्यानंतर या लाईन मध्ये आल्यानंतर हे दोघे कोलाइड झाल्यानंतर यांच्या मोशनची डायरेक्शन चेंज होऊ शकते. पण अनलेस दे कोलाइड विथ समवन एल्स आयदर ऑन अनदर मॉलिक्युल और वॉल ऑफ कंटेनर, दे आर गोइंग टू ट्रॅव्हल इन स्ट्रेट पाथ. जे मॉलिक्युल्स जोपर्यंत दुसऱ्या कुठल्या मॉलिक्युल बरोबर किंवा कंटेनरच्या वॉल बरोबर कोलाइड होत नाही तोपर्यंत they must travel along a straight path, and that too with constant speed. म्हणजे मॉलिक्युलचं स्पीड जे आहे ते काय असणार आहे? कॉन्स्टंट असणार आहे आणि त्याची डायरेक्शन फिक्स असणार आहे, जोपर्यंत तो मॉलिक्युल दुसऱ्या कुठल्या मॉलिक्युल बरोबर किंवा वॉलच्या कंटेनरच्या वॉल बरोबर जाऊन आदळत नाही किंवा कोलाइड होत नाही तोपर्यंत. दिस इज बेसिक अझम्पशन. सो मग आता आपण मीन फ्री पाथ डिफाईन करू शकतो. मीन फ्री पाथची डेफिनेशन काय बघा? इट इज ॲव्हरेज डिस्टन्स. मीन म्हणजेच काय? ॲव्हरेज डिस्टन्स आहे. म्हणजे काय सगळे मॉलिक्युल तेवढाच डिस्टन्स कव्हर करतील असं नाही. दॅट्स वाय ॲव्हरेज. अँड वी हॅव सीन वी आर गोइंग टू स्टडी ॲव्हरेज प्रॉपर्टीज. ॲव्हरेज डिस्टन्स ट्रॅव्हर्स्ड बाय मॉलिक्युल with constant speed. कारण स्पीड हे कॉन्स्टंटच असणार आहे जोपर्यंत कोलाइड होत नाही तोपर्यंत. विथ कॉन्स्टंट स्पीड बिटवीन टू सक्सेसिव्ह कोलिजन्स is called
मीन फ्री पाथ इज कॉल्ड मीन फ्री पाथ. म्हणजे डेफिनेशन बघा काय समजले काय. समजा हा मॉलिक्यूल आहे, हा मॉलिक्यूल आहे, समजा हा इकडे जातोय आणि समजा दुसरा मॉलिक्यूल इथं आहे, तो पण कुठून तरी ट्रॅव्हल करून आलाय. हा मॉलिक्यूल इथंपर्यंत जाऊन धडकत नाही. म्हणजे समजा हा सुरुवातीला मॉलिक्यूल इथं होता, ऍट अ टाइम टी इक्वल टू 0 समजा इथं आहे, अँड ऍट अ टाइम टी इक्वल्स टू टी समजा इथं गेला, आणि इथं गेल्यानंतर समजा इथं कोलिजन झालं, इथं कोलिजन झालं, म्हणजे इथं एकदा कोलिजन झालं तर त्याच मॉलिक्यूलचं कोलिजन इथं झालं. तर हे होत असताना दोन कोलिजनच्या म्हणजे एकाच मॉलिक्यूलच्या दोन कोलिजनच्या दरम्यान हा मॉलिक्यूल स्ट्रेट लाईन मध्ये ट्रॅव्हल करेल विथ सर्टन कॉन्स्टंट स्पीड. आणि दोन कोलिजनच्या मध्ये या मॉलिक्यूलनं कॉन्स्टंट स्पीडनं जे काही अंतर ट्रॅव्हल केलेलं आहे, दिस अंतर, दिस डिस्टन्स इज कॉल्ड मीन फ्री पाथ. दिस डिस्टन्स इज कॉल्ड मीन फ्री पाथ. म्हणजे थोडक्यात काय, मीन फ्री पाथ म्हणजेच काय, दोन कोलिजनच्या मधला अंतर. दोन कोलिजनच्या म्हणजेच काय, समजा मी मॉलिक्यूल आहे, ए हा मॉलिक्यूल आहे, ए हा मॉलिक्यूल समजा बी ला धडकला पहिल्यांदा, बी ला धडकल्यापासून पुढचा समजा तो जाऊन सी ला धडकणार असेल, सी ला धडकेपर्यंत म्हणजे बी ला धडकलाय, हे कोलिजन झालं, तिथून पुढचं कोलिजन सी बरोबर होणार आहे. मग बी ला धडकल्यानंतर सी ला धडकेपर्यंत तो जो ए मॉलिक्यूल आहे तो मध्यंतरी काय होणार आहे, एका स्ट्रेट लाईन डायरेक्शन मध्ये, स्ट्रेट पाथ मध्ये विथ कॉन्स्टंट स्पीड ट्रॅव्हल करणार. आणि तो सी ला धडकल्यानंतर म्हणजे बी ला धडकून सी ला धडकेपर्यंत मध्ये जो काही तो अंतर कव्हर करेल त्या अंतरालाच म्हणायचं मीन फ्री पाथ. त्यालाच काय म्हणायचं, मीन फ्री पाथ. आलं लक्षात डेफिनेशन. मग आता मीन फ्री पाथ नॅचरली कशावर डिपेंड असतं, मी पहिल्यांदा फॉर्म्युला लिहितो मीन फ्री पाथचा. बघा काय असतो मीन फ्री पाथ. लॅमडा इज इक्वल्स टू 1 डिवायडेड बाय √2 टाइम्स पाय टाइम्स डी स्क्वेअर इंटू कॅपिटल एन डिवायडेड बाय पी. कॅपिटल एन डिवायडेड बाय पी टर्मिनॉलॉजीज लिहितो बघा, आणि नंतर मग आपण मिनिंग बघूया याचं. एन नंबर ऑफ मॉलिक्युल्स, एन नंबर ऑफ मॉलिक्युल्स, व्ही व्हॉल्यूम, व्ही व्हॉल्यूम, आणि डी जो आहे डी, डी इज डायमीटर ऑफ मॉलिक्यूल किंवा डायमीटर ऑफ पार्टिकल म्हणूया आपण, डायमीटर ऑफ पार्टिकल, गॅस पार्टिकलचा डायमीटर, बरोबर. आणि याच्यावरून बघा एन अपॉन व्ही जे आहे त्याला आपण काय म्हणू शकतो, नंबर ऑफ मॉलिक्युल्स पर व्हॉल्यूम. पर व्हॉल्यूम असेल तर त्याला आपण जनरली डेन्सिटी म्हणतो. सो इट इज मॉलिक्यूल डेन्सिटी, इट इज मॉलिक्यूल डेन्सिटी. नुसतं डेन्सिटी म्हणजे काय, मास अपॉन व्हॉल्यूम, बरोबर. तसं मॉलिक्यूल डेन्सिटी म्हणजे काय, नंबर ऑफ मॉलिक्युल्स पर युनिट व्हॉल्यूम म्हणजे डिवायडेड बाय व्हॉल्यूम. मग आता याच्यामध्ये बघा हे कुठून आलं बघा, कुठून आलं बघा हे डेन्सिटी. आता म्हणजे याच्यावरून काय लिहू शकतो मी, लॅमडा, पहिला लॅमडा डिपेंड्स ऑन 2 फॅक्टर्स, एक डायमीटर ऑफ पार्टिकल आणि दुसरं मॉलिक्यूलची डेन्सिटी. मग फ्रॉम दिस रिलेशन आय कॅन राईट लॅमडा इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू मॉलिक्यूल डेन्सिटी. लेट्स कॉल दिस फॅक्टर एज रो. याचं मिनिंग काय बघा, याचं मिनिंग काय, जर डेन्सिटी रो जास्त असेल तर लॅमडाची व्हॅल्यू काय असते, कमी असते. इनव्हर्स रिलेशन आहे. हे कुठनं आलं, आता कुठनं आलं बघा, रो जास्त आहे, रो जास्त आहे म्हणजे काय, मॉलिक्यूलची डेन्सिटी जास्त आहे. मॉलिक्यूलची डेन्सिटी जास्त आहे म्हणजेच काय, नंबर ऑफ मॉलिक्युल्स जास्त आहेत. नंबर ऑफ मॉलिक्युल जास्त असतील तर कोलिजन्स पण काय असणार आहेत, जास्त असणार आहेत. सो इफ नंबर ऑफ मॉलिक्युल्स आर मोर, if number of molecules are more then its molecule density is more. मॉलिक्युल डेन्सिटी जास्त आहे, नंबर ऑफ मॉलिक्युल जास्त आहेत, त्यामुळे कोलिजन होण्याची पण चान्सेस जास्त झाले, म्हणजे मोर कोलिजन्स. आणि जास्त कोलिजन झाले तर काय, लगे कोलिजन्स होणार, म्हणजे दोन कोलिजनच्या मध्ये ट्रॅव्हल केलेलं अंतर ऑटोमॅटिकली काय असणार आहे, कमी असणार आहे, कारण सारखं कोलिजन्स होत आहेत. सो लॅमडा इज लेस. आणि दुसरा फॅक्टर जर बघा डी, डी जर मोर असेल तर इथे बघा दुसरं डिपेंडन्स, लॅमडा इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू डी स्क्वेअर म्हणजे डायमीटरचा स्क्वेअर. डायमीटर जास्त असेल तर पुन्हा लॅमडाची व्हॅल्यू काय आहे, कमी आहे. मग असं का बरं, डायमीटर जर जास्त असेल तर लार्जर साईज असणार आहे मॉलिक्युलची, सॉरी म्हणजे पार्टिकलची. डायमीटर जास्त म्हणजेच काय, पार्टिकलची साईज जास्त. पार्टिकलची साईज जर मोठी असेल तर चान्स टू कोलाइड जो आहे तो पण काय असणार आहे, जास्त असणार आहे. चान्स टू कोलाइड जो असणार आहे तो काय असणार आहे, मोर. जेवढं मोठा आकारानं मॉलिक्यूल असेल किंवा पार्टिकल असेल तेवढं त्याचं कोलिजन होण्याचे चान्सेस पण काय होणार आहेत, वाढणार आहेत. आणि कोलिजन होण्याचे चान्सेस वाढले
ही ऑटोमॅटिकली लॅमडा जो आहे म्हणजे दोन कोलिजनच्या मध्ये ट्रॅव्हल केलेलं अंतर ते ऑटोमॅटिकली काय होणार आहे, कमी होणार आहे. सो दिस इज द फॉर्म्युला टू फाइंड आउट द मीन फ्री पाथ ऑफ अ गॅस. आणि ते कशावर डिपेंड आहे मीन फ्री पाथ, त्या गॅसच्या पार्टिकलच्या डायमीटरवर डी, स्मॉल डी, आणि त्या गॅसच्या मॉलिक्युलच्या डेन्सिटीवर. मॉलिक्युलची डेन्सिटी इन द सेन्स व्हॉट, मॉलिक्युलची डेन्सिटी इज n divided by v, where n number of molecules present per unit volume, capital V. So this value depends on diameter of particle and molecule density. आणि याचं युनिट ऑब्व्हियसली काय असणार आहे, मीटर असणार आहे, SI युनिट. कारण का हे एक प्रकारचा म्हणजे पाथची लेंथ आहे, एक प्रकारच्या काय पाथची लेंथ आहे. सो इट्स SI युनिट इज नॅचरली मीटर, पण इट वुड बी डेफिनेटली very small, of the order of diameter of molecules. That's why we can sometimes measure this in angstroms or nanometer or some smaller units. So SI unit याचं मीटर असणार आहे लॅम्बडाचं मीन फ्री पाथचं, आणि it depends on diameter and molecule density. So this is about mean free path. Okay, so that's it for today's lecture. So in next lecture we'll be discussing on pressure of ideal gas. So next lecture मध्ये आपण पुढचा जो पार्ट आहे म्हणजे प्रेशर, वन ऑफ द स्टेट व्हेरिएबल्स, वन ऑफ द प्रॉपर्टीज, मॅक्रोस्कोपिक प्रॉपर्टीज ऑफ गॅस, ते प्रेशरचं एक्सप्रेशन बेस्ड ऑन मॉलिक्युलर नेचर ऑफ गॅस, हे प्रेशरचं एक्सप्रेशन नेमकं काय असतं हे आपल्याला नेक्स्ट लेक्चर मध्ये डिस्कस करायचं आहे. ओके.